नमस्कार, मी अश्विनी. तर आज आपण बनवणार आहोत गावरान झणझणीत चिकन रस्सा. त्यासाठी मी 1.5 किलो चिकन इथे घेतलेलं आहे. ते व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळद आणि मीठ त्या चिकनला व्यवस्थित लावून 15 ते 20 मिनिट आपल्याला ते भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर रश्श्यासाठी आपल्याला जे जे साहित्य लागणार आहे ते आपण काढून घेऊयात. सर्वात प्रथम आपण डाळ, हरभऱ्याची डाळ आणि बाजरी घेतली आहे. ती व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने डाळ आणि बाजरी आपण इथे भाजून घेतो आहे. गावाकडे शक्यतो डाळ आणि बाजरीचा वापर जास्तीत जास्त केला जातो आणि आपण गावरान पद्धतीने चिकन बनवतो आहे, म्हणून आपण इथे डाळ आणि बाजरी वापरली आहे. डाळ आणि बाजरीमुळे रस्सा जो आहे तो अगदी खमंग आणि छान चव येते त्याला. त्यानंतर इथे मी खोबऱ्याचा कीस वापरला आहे. तुम्ही खोबरं जे आहे ते कट करून पण वापरू शकता. माझ्याकडे कीस होता म्हणून मी तो वापरला आहे. ते देखील लालसर होईपर्यंत तुम्हाला इथे भाजायचं आहे ते. नंतर मी कांदा इथे मी घातला आहे. कांदा देखील लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये तेल टाकायचं थोडंसं. मग तेलाने काय होतं की जे भांडं जे आहे ते काळं पडत नाही आणि कांदा लवकर भाजला जातो. कांदा देखील अगदी लालसर होईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे जो रस्सा आहे त्याला कांद्याचा वास लागत नाही आणि चिकनमध्ये कांदा जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. त्यानंतर टोमॅटो मी इथे भाजायला टाकलेला आहे. टोमॅटो देखील अगदी चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडं तेल ॲड केलं तरी काहीच हरकत नाही, तेलाने लवकर भाजलं जातं. कोथिंबीर टाकली आहे. टोमॅटो आणि कोथिंबीर एकत्र भाजून घ्यायची आहे. कोथिंबीर जर तुमचं जे वाटण आहे त्यामध्ये, सारण जे आहे त्यामध्ये जर तुम्ही त्यामध्ये जर तुम्ही ती कोथिंबीर वाटली तर कोथिंबीरीचा अगदी छान फ्लेवर तुमच्या भाजीला येतो. त्यामुळे कोणतीही भाजी करताना थोडीशी कोथिंबीर तुम्ही वाटून किंवा बारीक करून घ्यायची आहे. रश्श्यासाठी लागणारे सगळं साहित्य आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आणि त्यामध्ये लसूण आणि अद्रक तुम्हाला ॲड करायचं आहे आणि हे सर्व साहित्य तुम्हाला मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. आता मी हे साहित्य पाट्यावर वाटून घेते आहे, कारण मी गावरान पद्धतीने मी हे चिकन बनवते आहे. आता इथे आपण जे चिकन भिजत घातलं होतं हळद आणि मीठ लावून, ते आपण इथे शिजायला टाकणार आहोत. त्यासाठी मी 3 चमचा तेल टाकलं आहे. त्या तेलामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. तो कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, तळून घ्यायचा आहे. कोथिंबीर मी त्यामध्ये घातली आहे. व्यवस्थित कांदा भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण चिकन टाकणार आहोत. हे जे चिकन आहे ते मिठातलं चिकन असणार आहे, त्यामध्ये तिखट बिलकुल नसणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे व्यवस्थित चिकन हलवून घेतल्यानंतर मी त्यावरती एक झाकण ठेवलं आहे. त्या झाकणामध्ये मी पाणी घातलं आहे. ते पाणी गरम होतं आहे, ते जे चिकन आहे त्याच्या वाफेनं. कारण चिकनमध्ये मीठ असल्यामुळं त्याला ऑलरेडी पाणी सुटलेलं आहे, पण मी थोडंसं वरून पाणी ॲड करते आहे. जे पाणी तुम्ही ॲड पण नाही केलं तरी पण चालतं, कारण ऑलरेडी मिठामुळे त्या चिकनला खूप पाणी सुटलेलं असतं. चला तर मग आता आपण चिकनचा रस्सा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी 4 ते 5 चमचे तेल घातलेले आहे. तेलामध्ये मी चिकन मसाला, मी एव्हरेस्ट चिकन मसाला वापरते. त्यानंतर गरम मसाला मी या ठिकाणी टाकलेला आहे. तर तो व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. दोन्ही प्रकारचे मसाले मी या ठिकाणी, आणि तुमच्याकडे तर्री मसाला असेल तर तो देखील इथे ॲड करा. तसेच मी काळं तिखट
जे घरगुती बनवलेलं आहे ते मी त्या ठिकाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. ते कमी फ्लेम ठेवायचा, नाहीतर जो मसाला आहे तो जळला जाईल. इथे आपण जे मगाशी मिश्रण जे आहे ते पाट्यावर वाटून घेतलेलं आहे ते मी या ठिकाणी टाकलं आहे. अद्रक लसूण पेस्ट पण टाकली आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. हे पहा, अगदी तेल सुटेपर्यंत. आणि कांदा लसूण मसाला मी इथे टाकला आहे. एव्हरेस्ट कांदा लसूण मसाला किंवा सुहाना कांदा लसूण मसाला तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि परतताना ज्यावेळी जे मिश्रण जे आहे ते खाली लागायला सुरुवात होते, तर अशा वेळी काय करायचं, जे तुम्ही चिकन शिजवलेले त्यातला थोडासा पिवळा रस्सा जो आहे तो त्यामध्ये ॲड करायचा आणि मग ते हलवत राहायचं. खूप चांगल्या प्रकारे ते मिश्रण जे आहे ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे चिकनचे पीस ॲड केलेत, चिकनचे पीस टाकलेले आहेत. व्यवस्थित भाजून घ्या, अशा पद्धतीने व्यवस्थित परतून घ्या. यामध्ये आपण आता कोमट केलेलं पाणी यामध्ये टाकणार आहोत, गार पाणी नाही टाकायचं आहे. अशा प्रकारे आपला गावरान चिकन झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.